नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. राज्यात विधानसभा निवडणुकीची पूर्वसिद्धता. कारवार. कर्नाटक राज्य विधानसभा निवडणुकीची पूर्वसिद्धता झाला. राज्यात 224 विधानसभा क्षेत्राच्या उमेदवाराले प्रचाराचे काम पूर्ण जाऊन निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे जाहीर प्रचाराचे सोमवार सांजेचे पडद पडला. कारवारात मतदानाचे कार्य निर्वहण अधिकारी ईव्हीएम, व्हीव्हीपॅट आणि इतर सामग्री समेत नेमून दिल्ल्या आपापल्या कार्याक लागिले दिसून येत आले. जाल्यार आज मंगळवाराक आपापल्या पार्टीचे अभिमानी कार्यकर्ते मतदाराक घरान घरा वचून मेळन क्षेत्राच्या उमेदवारातर्फेन मत मागचे कसरत करते आसात. बऱ्याच जाग्यार आमीष तर काही जाग्यार एक मता फाटल्यान अमुक कितले अशी हिशोब करून पुढले कार्य चालू आसा असे कळू येयला. या कामाक बूथ लेव्हलाचेर आशिल्ले कार्यकर्ते भागी आसून निवडणूक आयोगाले नजर चुकोवन हे काम करतात. निवडणूक आयोग असली कृत्य करतल्याचेर बारकायेन लक्ष दिवन आसा आणि तेमगे शोध करता अशें कळ्ळां. या 2023च्या विधानसभा निवडणुकीचे मतदार बहुतेक सगळ्या क्षेत्रात हुशार असून दिल्ले आमिष स्वीकारून सुद्धा मत दुसऱ्या घालची तयारी केला असे कळू येयला. कारण आमिष दिवन अभिवृद्धी न करता निवडून येयल्यानंतर अशेंच फसयतात म्हूण तेमकां सबक शिकोवची तयारी चलयला अशें आयकूं येता. हेजेन विटामीन वाडच्या एजंटाक हे खूप म्हारग पडतले अशें दिसता. काही जाग्यार क्षेत्राच्या व्याप्तीत विटामीन एजंट वेगळेच नवीन निवडलात म्हूण पयलेचे कार्यकर्ते नाराज जाल्यात आणि तेमी स्वताच्या अभ्यर्थीक न कळता ते एजंट आपसातल्यान मत दुसऱ्या घालची सूचना दितात अशें कळ्ळां. म्हूण मतदार आपापल्या मर्जेप्रमाणे आपले मत दिवन कोणाक उमेदवार करतात ते पळोवचे पडटले. आयच्यान न वळखन जाल्ल्याक सुद्धा हे कार्यकर्ते मतदाराक म्हणतात अण्णा, भाऊ, दादा, ताई, वहिनी, भावोजी आणि मतदान जात्रेत सगळेच ओगी. म्हूण मतदारान ज्या उमेदवाराक निवडला ते चित्र 13 मेक जाहीर जातले. फाल्यां मतदाराले मत आणि उमेदवारालो विश्वास मतपेटेत बंदिस्त जातलो. तोपर्यंत क्षेत्राच्या प्रत्येकट्यान शांतियुत निकालाची वाट पळोवची. जो जिखतलो तेमचे कडच्यान क्षेत्राची भरघोस अभिवृद्धी करून घेवची हेच खरे. कर्नाटक विधानसभा निवडणुकी निमित्यान गोंयांत काम करच्या कंपनी कामगार, सरकारी नोकर, दिसमजुरी कुलीकार, खाजगी आणि संघ संस्थेत काम करच्या कर्नाटकात मतदानाचो हक्क आशिल्ल्या सगळ्या मतदाराक गोंय सरकारान 10 मेक एक दिसाची पगारा सकट सुटी जाहीर करून मतदान करूंक संधी दिला असो आदेश दिला. हेजेन लाखांशी कामगार कर्नाटकात येवन आपलो हक्क चलयतले अशें कळू येयला.
कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे सार्वजनिकांक कळवणी. उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी वा इतरांक IAS, KAS, IPS, बँक एक्झाम, पोलीस एक्झाम अशा हरेक तऱ्हेच्या अभ्यासासाठी चित्ताकुला ग्रामपंचायतीच्या वाचनालयात पुस्तकाची खास व्यवस्था केला. 3 कॉम्प्युटर, वायफाय जोडणी, स्मार्टफोन, कॅरम बोर्ड, चेस. वाचनालयाच्या आवारात आकर्षक गार्डन आणि बसकेची व्यवस्था करून दिसा बातमीपत्र वाचतल्याक आणि अभ्यासासाठी डिजिटल लायब्ररीची मोफत व्यवस्था केला. कथा, कादंबरी, नाटक, कविता यासारख्या साहित्याची पुस्तकं असतात. या वाचनालयाचो कोणी बी लाभ घेऊ शकता. कोणाकच कसलेच बंधन ना. सरकारी सुटी तसेच प्रत्येक सोमवार, दुसरो आणि चौथ मंगळवार सोडून सकाळी 10 ते 12:30, सांजे 4 ते 7:30 वाजतापर्यंत या लायब्ररीचो मोफत लाभ घेऊ शकता असे चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे इच्छुक सार्वजनिकांक कळयला. $200 LPD सोलार वॉटर हीटर, GST आणि ट्रान्सपोर्ट इन्स्टॉलेशन फ्री. 5 वर्षाची वॉरंटी असलेले सोलार वॉटर हीटर किंमत फक्त 28,500. ही सवलत फक्त 1 महिन्यासाठी मात्र. आम्ही ISO 9001:2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्टचे अधिकृत विक्रेते. ओम शक्ती इंडस्ट्रीज, नियर सहारा क्रेडिट सौहार्द कोऑपरेटिव्ह लिमिटेड, टोल नाका, सदाशिवगड, कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार वॉटर हीटिंग सिस्टम, ETC and MPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर अँड सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग अँड ब्लिंकर. आजच भेट द्यात आणि खात्री करा. ओम शक्ती इंडस्ट्रीज, टोल नाका, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.